हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी पुरी तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया. इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे आणि 1 छोटी वाटी रवा घेतला आहे. रवा टाकल्यामुळे आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत होणार आहेत आणि फुगणारही आहेत. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. इथे मी 1 चमचा धने पावडर घेतली आहे, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, 1 छोटा चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे तीळ घेतले आहेत, चवीपुरते मीठ आणि इथे मी 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे घेतली आहे. ते हातावर अशी चोळून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपले गव्हाच्या पिठामध्ये सर्व मसाले मिक्स झाले आहेत. आता यामध्ये मी तेलाची कडकडीत मोहन टाकून घेते. इथे मी मोठे 2 चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतले आहे, ते यामध्ये घालते. यामुळे आपल्या पुऱ्या छान खुसखुशीत होतील. आणि तेल छान मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला तेल चुळून घ्यायचं आहे. तेल गरम आहे म्हणून मी हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. सर्व पिठाला इथे मी तेल चुळून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता, पहा असा याचा मुटका तयार होतो. आता हे पीठ आपण बाजूला ठेवून घेऊया. आता आपण पुरीसाठी लागणारी टोमॅटोची प्युरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एकदम लाल बुंद असे टोमॅटो कट करून घेतले आहेत. 5 टोमॅटो आहेत. हे सर्व टोमॅटो मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. टोमॅटो अगदी लाल घ्यायचे आहेत म्हणजे आपल्या पुऱ्यांना कलर छान येईल. आणि इथे मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ओवा घेतला आहे, जिरे घेतले आहेत आणि लसूण घेतला आहे. हे सर्व जिन्नस आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि छान मिक्सरला बारीक प्युरी तयार करून घेऊया. इथे मी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, कलर ही खूप छान आला आहे याला. त्यामुळे टोमॅटो अगदी पिकलेली घ्यायची आहेत. आता तुम्हाला जर ही प्युरी गाळून घ्यायची असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता, परंतु इथे मी ही प्युरी गाळणार नाही, असाच याचा वापर करणार आहे. आता या पिठामध्ये ही थोडी थोडी प्युरी घालून हे पीठ मी मळून घेणार आहे. एकदम सर्व प्युरी घालायची नाही, नाहीतर ते पातळ पीठ होऊ शकते. पहा, आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळ घ्यायचा नाही, नाहीतर पुऱ्या होणार नाहीत. आपण चपाती तयार करतो ना, त्यापेक्षा घट्ट घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली पुरीची कणिक मळून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अशी घट्ट मळी आहे. आता याला वरून थोडे मी तेल लावून घेते, म्हणजे वरून पीठ असे अडकणार नाही. आणि हा कणकेचा गोळा मी आणखीन एकदा मळून घेते. आता ही कणिक मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आपण ही कणिक 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण कणिक उघडून पाहूया. पहा, छान सेट झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता कणकेला कलर ही खूप छान आला आहे. आता ही कणिक मी ह्या पोळपाटावर काढून घेते आणि आणखीन एकदा याला मळून घेऊया छान. थोडा याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, हाताला कणिक चिटकू नये म्हणून. आता आपण पुऱ्या तयार करायला घेऊया. इथे मी तेलाचा हात घेतला आहे आणि चपातीला जेवढे पीठ घेते तेवढा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही चपाती लाटताना इथे मी पिठाचा वापर करणार नाही, तेल लावणार आहे. पिठालाही तेल लावून घेऊया आणि या लाटण्यालाही छान तेल लावून घेऊया आणि याची चपाती लाटून घेऊया. पीठ लावल्याने आपली पुरी काळपट दिसेल आणि तेलही खराब होईल. त्यामुळे तेलाचा वापर करून आपल्याला हे चपाती लाटून घ्यायची आहे. आणि पुरीची चपाती लाटताना जास्त पातळ लाटायची नाही, थोडी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या छान फुगतील. एवढी जाड मी चपाती लाटली आहे. आता आपण याच्या पुऱ्या कट करून घेऊया. त्यासाठी इथे मी डब्याचे झाकण घेतले आहे. झाकणाच्या साहाय्याने पुऱ्या कट करणार आहे. तुम्ही वाटीही घेऊ शकता. पुऱ्या तयार झाल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तयार करून घेते. इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार आहेत. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. इथे मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. प्रथम आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नंतर गॅस स्लो ठेवायचा आहे. आता मी यामध्ये थोडी पिठाची गोळी टाकून पाहते तेल तापले का नाही. हे पहा, पटकन वर येते पीठ. याचाच अर्थ आपले तेल छान तापले आहे.
आता आपण पुऱ्या तळून घेऊया। आता यामध्ये मी एक पुरी सोडून घेते पहा। एकच पुरी तळून घेणार आहे। कढई छोटी आहे त्यामुळे, आणि अशी पुरी थोडीशी झाऱ्याच्या साहाय्याने खाली दाबून घ्यायची आहे, म्हणजे छान पुरी फुगून वर येते। तुम्ही पाहू शकता मस्त पुरी फुगली आहे, अगदी टम्म अशी। आता मी पलटी मारून घेते पुरी। वाव, मस्त। आणि तुम्ही पाहू शकता पुरीला कलर ही खूप छान आला आहे, एकदम मस्त। दोन्ही साईडनी छान पुरी फुगली आहे। आता ही पुरी मी एका डिशमध्ये काढून घेतली आहे। तुम्ही पाहू शकता खूप छान फुगली आहे आणि अगदी खुसखुशीत झाली आहे। आता मी तुम्हाला दुसरी पुरी तळून दाखवते पहा। आता उन्हाळा चालू झाले आहेत आणि मुलांना शाळेच्या सुट्ट्याही लागणार आहेत। तुम्ही जर कुठे बाहेर फिरण्याचा प्लॅन केला असेल तर तुम्ही ह्या पुऱ्या तयार करून नेऊ शकता। खूप छान लागतात आणि राहतात ही 2-3 दिवस मस्त अशा। मस्त बघा, ही पुरी छान फुगली आहे। पलटी मारून घेते मी। अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेते। इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोच्या पुऱ्या खूप छान फुगल्या आहेत आणि कलरही खूप छान आला आहे। ह्या पुऱ्या तयार करताना इथे मी सर्व मसाले पावडर वापरले आहेत आणि हिरवी मिरचीचाही वापर केला आहे, त्यामुळे ह्या पुऱ्या एकदम चविष्ट झाल्या आहेत। या पुऱ्या तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतात। सकाळचा चहा असो किंवा संध्याकाळचा नाश्ता, ह्या टोमॅटोच्या पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करा। एक पुरी मी तुम्हाला फोडून दाखवते, हे पहा खूप छान फुगली आहे। तुम्हीही या टोमॅटोच्या पुऱ्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्या चटपटी स्वादिष्ट रेसिपीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।